गुगलमध्ये एनीडेस्क फ्री डाउनलोड प्रेस करा, एंटर. इथली ही साईट बरोबर हीच ओपन करायची. यामध्ये थोडं खाली आहे लेफ्टचं डाउनलोड हिअर, यात जर थांबायचं एक बॉक्स येईल. हां, याला सेव्ह करा डेस्कटॉपवरती. हे होऊ द्या, शोअर करा. यात ते शोधा कोणती खालचं आहे एनीडेस्क होऊन द्या पूर्ण. शो इन फोल्डर करा. हे रन करा, एनीडेस्क रन वर क्लिक होऊ द्या. हे इन्स्टॉल करा मधलं, इन्स्टॉल ऑन दिस PC. नंतर खाली इन्स्टॉल एक्सेप्ट इन्स्टॉल होऊ द्या. बंद करा. आता आपल्या डेस्कटॉपवरती आलं आहे ते. आता हे करा ओपन आणि हे बस. आता करा ओपन. बस एवढं झालं. फक्त वरती नंबर टाका माझा, तुम्हाला मी दिसणार. तुमचा नंबर मी टाकला तर मला तुमचा मेसेज दिसणार. कॉल मी.